नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी चेतन मांजरेकर आपलं स्वागत करत आहे आपलो लाडको कोकण या यूट्यूब मराठी चॅनलवरती। तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत मंचा धबधबा, जो आपल्या देवगड तालुक्यातला सगळ्यात उंच धबधबा आहे। तर चला पुढे जाऊया, आपण तुम्हाला काय काय दाखवतो आणि आपले मित्रमंडळी आहेत सगळे। तर चला पुढे निघूया। तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे मंचा तिट्यावरती आणि इथून आता लेफ्ट घेऊन आपण जाणार आहोत। खूप खाली आहे धबधबा, तो वॉटरफॉल मंचाचा। तर बघूया, आपल्या मित्रांची वाट बघूया। मित्रांनो, तो बघा तिथे धबधबा दिसतोय बघा, पण गोप्रोमध्ये दिसत नसेल कदाचित। तर चला पुढे जाऊया आपण। मित्रांनो, फायनली आपण मंच धबधब्याच्या इथे पोचलो आहे। हा धबधबा नाही आहे, वरती धबधबा आहे। थोडं आधी पहिलं मंदिरामध्ये दर्शन करून येतो आणि नंतर तुम्हाला धबधबा दाखवतो। एक 2 मिनिटांमध्ये मित्रांनो आता आपण धबधब्याजवळ पोचू। जरा खूप उंच चढाव आहे, चढून जावं लागतंय। फायनली तुम्हाला थोडी थोडी झलक दिसत असेल। आपल्या तालुक्यातला म्हणजे देवगडमधला सर्वात उंचावरून कोसळणारा हा धबधबा आहे।
बघा मनचा धबधबा एक नंबर आहे, एकदा तरी भेट द्या. आणि आपल्या देवगड तालुक्यामध्येच आहे, खूप सुंदर असा धबधबा आहे, एकदा तरी नक्कीच भेट द्या. तर मित्रांनो फायनली वाजलेत 2:30 वाजत आलेत आणि खूप लेट झालो आहे, दुपार पण खूप झाली आहे. तर आता जेवणासाठी घरी जायचं आहे आपल्याला. तर आता तुम्हाला मनचा धबधबा दाखवला आहे. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आपलो लाडको कोकण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला यासारखेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि तर हा व्हिडिओ इथेच थांबूया. ओके, बाय.